अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशनमध्ये आज दिनांक 28 जुलैला येवदा पोलीस स्टेशनमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार API सत्रे सर, तर राष्ट्रवादीच्या दर्यापूर तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादीच्या महिला प्रमुख, महिला अध्यक्ष अरुणाताई गावंडे यांच्या उपस्थितीत दर्यापूर पोलीस स्टेशनमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. झाडे लावा, झाडे जगवाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आणि पर्यावरणासाठी व सर्वसामान्य जनतेला हवा स्वच्छ मिळावी व त्यामुळे जमिनीचा कस वाढावा व चांगले पाणी जमिनीतून मिळावे, हा उद्देश समोर ठेवण्यात आलेला आहे. तसेच आधुनिक युगात पेट्रोल डिझेलवर चालणाऱ्या गाड्यामुळे कार्बन डायऑक्साईड जास्त प्रमाणात येथे असतो. त्यामुळे त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि ग्लोबल वॉर्मिंगची बघता या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक संदेश देण्यात आला. दर्यापूर तालुक्याच्या महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या दर्यापूर तालुक्याच्या महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्षा अरुणाताई गावंडे यांच्या व पोलीस ठाणेदार सत्रे सर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम वृक्षारोपणाचा पार पाडण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला पोलीस स्टेशनचे कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी, महिला बंधू भगिनी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. वृक्षारोपणाच्या माध्यमातून वृक्ष लावून संगोपन करा व वृक्ष जगवा. वृक्ष जगेल तर माणूस जगेल, ही भावना ठेवून हा कार्यक्रम घेण्यात आला. पावसाळ्यात वृक्ष लावले तर जास्त जगतात, हे सर्वांच्या लक्षातच आहे.